जर तुम्ही हा आरोग्यदायी ढेबरा हा प्रकार एकदा बनवला असेल तर पुन्हा पुन्हा बनवावा असा वाटेल। आज आपण हिवाळ्यात खास बनवलेल्या नाश्त्याच्या रेसिपीमध्ये अतिशय हेल्दी गुजराती ढेबरा बनवू। तर मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने गुजराती ढेबरा रेसिपी बनवूया। ढेबरा बनवण्यासाठी 1.5 वाटी बाजरीचे पीठ एका परातीत किंवा भांड्यात घ्यावे। ढेबरा बाजरीच्या पिठापासून बनवला जातो, त्यामुळे बाजरीचे पीठ घेणे आवश्यक आहे। आता आपण त्यात 1/3 कप गव्हाचे पीठ देखील घालू। गव्हाचे पीठ बाइंडिंग साठी आवश्यक आहे। आता 2 वाट्या बारीक चिरलेली मेथी घाला। मी मेथी नीट धुवून स्वच्छ कपड्यावर पसरवली होती, जेणेकरून सर्व पाणी निघून जाईल। मेथीमध्ये जास्त पाणी नसावे। 1/3 कप कोथिंबीर घालावी। 2 चमचे आले मिरचीची पेस्ट, 1.5 चमचे ओवा हाताने थोडेसे क्रश करून त्यात घाला। 1.5 चमचे सफेद तीळ, 1 चमचा भाजलेली जीरा पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि इथे मी 1.5 चमचा गूळ पाण्यात भिजवला होता ते पण घालूया। चवीनुसार मीठ घालूया आणि 1 चमचा तूप पण घालावे। आता सर्व साहित्य चांगले मिसळा। आता आवश्यकतेनुसार दही घालून मिक्स करा। आपल्याला पीठ दह्यानेच मळायचे आहे, म्हणून फक्त ताजे दही वापरा। आंबट दही असेल तर ढेबराही आंबट होईल। ढेबऱ्याची चव थोडी आंबट आणि थोडी गोड असते। जर तुम्हाला ढेबऱ्यामध्ये गोड चव आवडत नसेल तर गूळ तुम्ही स्किप करू शकता आणि पीठ जास्त मऊ किंवा जास्त कडक नसावे। तर आपले ढेबरा बनवण्यासाठी पीठ तयार आहे। 1 टेबलस्पून तूप घालून थोडेसे मळून घेतले। ढेबऱ्यामध्ये तुपाचा जास्त वापर केला जातो, तुम्ही इथे तेलही वापरू शकता। तर इथे आपले पीठ मळून तयार आहे। मळलेल्या पिठामधील थोडेसे पीठ घेऊन त्याचा गोळा करून घेतला। कोरडे पीठ लावून आता ढेबरा लाटून तयार करू। ढेबरा पराठा एवढा जाड लाटावा। बाजरीचे पीठ आहे आणि आपण मेथीही जास्त घातली आहे, त्यामुळे कडा फाटणारच। तर तुम्ही अशा प्रकारे एका वाटीच्या साहाय्याने किंवा डब्याच्या झाकणाने कडा कट करू शकता, जेणेकरून आपली सर्व ढेबरे एकसारखी दिसतात। सर्व ढेबरा असेच करावे। मी गरम तव्यावर तूप पसरवून घेतले होते आणि आपण ढेबरा भाजून घेऊया। गॅसची फ्लेम मध्यम ठेवा। आता दोन्ही बाजूंना तूप लावून उलटून पालटून सोनेरी रंगावर परतून घ्यायचे। जेव्हा आपण ढेबरा तुपात भाजतो तेव्हा त्याला छान वास येतो। तुम्ही पाहिजे तर तेलातही ढेबरा भाजू शकता, पण ढेबरा तुपामध्येच चांगला लागतो। मी सर्व ढेबरा एकाच पद्धतीने बनवला आहे, ते पाहून असे वाटते की ढेबरा छान बनला आहे। मित्रांनो, ही हेल्दी रेसिपी जरूर ट्राय करा। गरमागरम ढेबऱ्यावर तुम्ही थोडेसे तूप पसरवू शकता आणि तुम्ही चहा, लोणचे आणि दही याबरोबर खाऊ शकता। मित्रांनो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका। मी शिवानी अशा सोप्या रेसिपी सोबत पुन्हा भेटेन। धन्यवाद।